काल होता श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आणि तनिषला शाळेत सोडल्यानंतर नाही तर सकाळी कामाला सुरुवात केलेली आणि एकटं काम करायचं बिना बोलता म्हणलं की नाही अजिबात करमत नाही. तर मी सकाळी सकाळी ना टी व्हीवरती अशी गाणी लावून देते, म्हणजे म्युझिक कानावरती पडलं ना तर पटापट अशी कामं होऊन जातात. सगळी कामं आवरून घेतली, त्याच्यानंतर छान अशी देवपूजा करून घेतली आणि सोमवार होता पहिला श्रावण महिन्यातला म्हणून इथं मंदिरमध्ये आलेलो. फुलं वगैरे घेतली आणि दर्शनासाठी इथं उभारलेले. तर खूप अशी गर्दी होती. छान असं दर्शन करून घेतलं. घरी आल्यानंतर ना शाबू करायचं होतं तर इथं शाबू करून घेतलं, देवाला नैवेद्य दाखवला आणि मी फराळ करून घेतला. त्याने शाळेतून आल्यानंतर ना त्याला चपाती करून दिलेली आणि सकाळीच भाजी होती तीच त्याला ताटामध्ये घालून दिलेली. त्याच्यानंतर चिवडा बनवायचा होता तर चिवडा तयार करून घेतला आणि त्याला थोडंसं मक्का आणि पेरू दिलेला खायला. आणि त्याच्यानंतर मी चहा घेतला आणि दोघांना अभ्यासला बसवलेलं. त्या दोघांचा अभ्यास झाल्यानंतर ना वरती गच्चीवरती घेऊन गेलेली थोडंसं वॉकिंग करायला. हलका हलकासा पाऊस येत होता म्हणून परत घरी आले. तर कसा वाटला तुम्हाला मिनी ब्लॉग? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.